शोक सिटी या दोलायमान शहरात पावसाने सिम्फनीसारखा वर्षाव केला आणि रस्त्यांवर मंत्रमुग्ध करणारी जादू केली. चमकदार पांढरा शर्ट घातलेला रोहन मुसळधार पावसात नाचत होता. त्याचे पाय डबक्यात फुटत होते. त्याचे डोळे आनंदाने चमकले आणि चेहऱ्यावर विस्तीर्ण हास्य पसरले. तो फिरत असताना पावसाने भिजलेले रस्ते त्याचा वैयक्तिक कॅटवॉक बनला. त्याने आपली छत्री फिरवली. बॉलिवूड स्टार असल्यासारखे वाटले आणि एक आनंदी सूर गायला. पावसाचा ढोल त्याच्या छत्रीवर वाजत होता आणि त्याच्या पावलांशी सुसंगत अशी सुखदायक राग निर्माण करत होता. रोहनचा आनंद संक्रामक होता आणि तो जाताना वाटेत जाणारे लोक हसण्याशिवाय मदत करू शकत नव्हते. तो एका मिशनवर एक माणूस होता, पावसाळ्याच्या दिवशी परिपूर्ण आरामदायी अन्नाचा आस्वाद घेण्यासाठी. गरमागरम कुरकुरीत पकोडे आणि वाफाळत्या कप चहा ही त्याची मनापासून इच्छा होती आणि त्याचा आनंद घेण्यासाठी तो थांबू शकत नव्हता. रोहन ने कोपरा वळवला तसा पावसाने भिजलेल्या अंधारातून एक भयानक आकृती उभी राहिली. एक दुष्ट पाण्याचे भूत. त्याचे डोळे रात्री कंदिलासारखे चमकत होते. त्याने त्याचा मार्ग रोखला. रोहनचे हसणे गोठले आणि तो भीतीने थरथर कापू लागला. भूताच्या लांबलचक हाडाच्या बोटांनी त्याला पकडले आणि तो अंधारात ओढला गेला. त्याची छत्री त्याच्या मुठीतून निसटली. जेव्हा ते रात्री गायब झाले तेव्हा भूताचा आवाज प्रतिध्वनित झाला. तुम्ही माझ्या पाण्याखालील पकोडा पार्टीत एक परिपूर्ण भर घालू शकाल. पावसामुळे रोहनच्या किंकाळ्या दणाणल्या होत्या, पण त्याचे विचार स्पष्ट होते. माझ्या पावसाळ्यातील स्नॅक ॲडव्हेंचरची मी अशी कल्पना केली नव्हती. दुष्ट पाण्याच्या भूताने रोहनला भयानक परीक्षा दिली. ओलसर गडद गुहेत अंतहीन पकोडे खाण्यास भाग पाडले. रोहनच्या पोटात घुटमळलं कारण भूत आनंदाने ओरडत होतं.